छोटा बाळ आहे, त्या बाळाला श्वसनाचा प्रॉब्लेम होत होता, ब्रीदिंगचा प्रॉब्लेम होत होता आणि डॉक्टरांनी सांगितलं की ह्या मुलाला काहीतरी प्रॉब्लेम आहे हार्टमध्ये, हृदयामध्ये आणि ह्या मुलाचं ऑपरेशन करावं लागेल म्हणून. सिस्टर म्हणतात की मी इतकी नाराज झाले, मी इतकी दुःखी झाले की छोटं बाळ आहे, किती महिन्याचं आहे, 9 महिन्याचं बाळ आहे. आणि त्या म्हणतात तो इतकं रडायचा कारण त्याला श्वासोश्वास नीट करता येत नव्हता. हे बाळ सारखं रडायचं, सारखं अस्वस्थ असायचं. आणि त्यावेळेस त्या म्हणतात मी मागच्या आठवड्यामध्ये मी त्याला ह्या बाळाला घेऊन चर्चमध्ये आले. मी पास्टरना माझा प्रॉब्लेम सांगितला आणि मी म्हटलं की पास्टर या लेकरासाठी तुम्ही प्रार्थना करा कारण डॉक्टरांनी ह्याला ऑपरेशन्स करायला सांगितले आहे म्हणून. पण सिस्टर म्हणतात की जसं पास्टरनी प्रार्थना केली, परमेश्वराने त्या म्हणतात त्याचं अद्भुत कार्य केलं. जे या मुलाला श्वसनाला त्रास व्हायचा तो घरी गेल्यानंतर त्याचा श्वास एकदम नॉर्मल, एकदम व्यवस्थित चालू लागला. दवाखान्यात दाखवल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की हा मुलगा एकदम नॉर्मल आहे, आता याचं कुठल्याही प्रकारचं ऑपरेशन, सर्जरी करावी लागणार नाही. आज प्रभू येशूने त्याच्या सेवकाच्याद्वारे, आपल्या पास्टरांच्याद्वारे ह्या लेकराला आशीर्वादित केलं, आरोग्य दिलं. प्रियानो, तर का नाही आपण टाळ्या वाजवून सर्व गौरव प्रभू येशूला देऊयात. थँक्यू जीसस.